उत्तर गोव्यातल्या बहुप्रतीक्षित मोपा इथल्या मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळानं 5 जानेवारीपासून सेवा देण्यास सुरुवात केली आहे. हे विमानतळ सुरू होण्याआधीपासूनच वेगवेगळ्या प्रश्नांनी चर्चेत होतं. आता जरी या विमानतळानं सेवा देण्यास सुरुवात केली असली तरी प्रवाशांना मात्र याचा चांगलाच घाम फुटतोय. कारण एका टॅक्सी बिलाची सोशल मीडियावर चर्चा होऊ लागली आहे. मोपा इथल्या मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर फ्लाईटमधून उतरलेल्या एका प्रवाशाला मोपा ते बाणावली या टॅक्सी प्रवासासाठी तब्बल 4,180 रुपये भाडं द्यावं लागलंय. टॅक्सीचं हे भाडं आता चर्चेचा विषय झालाय, कारण नेटिझन्सही यावरून जोरदार टीका करतायत. जेवढं टॅक्सी भाडं या प्रवाशाला द्यावं लागलंय तेवढ्यात विमान प्रवासाचं आणखी एक तिकीट आपण खरेदी करू शकतो अशी चर्चा होऊ लागली आहे. रोहन गोवेकर असं या प्रवाशाचं नाव आहे. रोहन गोवेकर यांनी त्यांच्या टॅक्सी प्रवासी भाड्याची रिसीट सोशल मीडियावर शेअर केली. टॅक्सी भाड्याची ही रिसीट सोशल मीडियात व्हायरल झाल्यानंतर अनेकांना मात्र घाम फुटलाय. गोवेकर यांनी शेअर केलेल्या रिसीटमध्ये मोपा ते बाणावली हे अंतर 65 किलोमीटर इतकं दिसतं. या टॅक्सीचं भाडं 3,227.14 रुपये, सर्व्हिस फी 484.7 रुपये, एअरपोर्ट चार्जेस 160 रुपये आणि जीएसटी 161.36 आणि 115.93 रुपये असे मिळून 4,148.50 रुपये बिल आकारण्यात आलंय. यावर नेटिझन्सकडून विमान तिकिटाचे दर जास्त की टॅक्सी भाडं जास्त असा सवाल केला जातोय. त्यामुळं मोपावरून महागलेला हा प्रकार पाहून प्रवास करायचा की नाही असा प्रश्न लोकांना पडलाय. याबद्दल तुमचं नेमकं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.